नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Mpsc IQ मध्ये तुम्ही सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, सर्वत्र म्हणजे सगळीकडे सगळ्यांची दिवाळी गोड होत असताना आपल्या विद्यार्थ्यांची दिवाळी का गोड होत नाही? तुम्ही न्यूजपेपर जर वाचलं त्याच्यामध्ये हेडलाईनच असते की सरकारने हे लोकांची दिवाळी गोड केली, तर आपल्या विद्यार्थ्यांची का दिवाळी गोड होत नाही? ही न्यूज का येत नाही आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यानंतर कोणते विद्यार्थी बघा कोणते एक्झाम पेंडिंगला आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. टिपर म्हणून बघा ट्विटरवरून माहिती घेतली आपण. दादा दिले, दादा म्हणजे रोहित राजेंद्र पवार साहेबांना ते म्हटलेलं आहे त्यांनी. #MPSC #AMVI एक्झामला जवळपास 9 महिने होणार आहेत. निकालाचा अजूनही पत्ता नाही आणि तसे 560 पदे रिक्त असताना फक्त 240 पदासाठी जाहिरात आहे. हे रिक्त पदे आताच्या जाहिरातीमधून भरावे व निकालात लवकर लावावा अशी हाजून विनंती आहे. बघा त्यांनी सर्व सोर्स वापरून जे सोर्स आहे बघा ते सर्व इमेजेस घेऊन त्या ट्विट केलेलं आहे. बघा त्याच्यामध्ये जी एक AMVचा रिझल्ट आहे बघा अजून त्यांनी लावलेला नाही. बरेच दिवस झाले हा लावायला पाहिजे होता पण त्यांनी लावलेला नाही. दुसरं एक ट्विट आहे बघा, प्राध्यापक लक्ष्मण गायकवाड. सर्व बाबी आपण लवकरात लवकर करणार आहेत म्हणे, पण लवकरात लवकर म्हणजे ते कधी सांगावं? खूप महत्त्वपूर्ण वाक्य बघा. सर्व बाबी आपण लवकरात लवकर करणार आहोत म्हणे, पण लवकरात लवकर म्हणजे ते कधी ते तरी सांगा एकदाचे, की तुम्ही लवकर म्हणजे ते 1 वर्षांनी की 2 वर्षांनी का कधीच नाही हे तरी सांगायचं. म्हणजे बघा सरकार म्हणतं की लवकरात लवकर आम्ही पोलीस भरती काढू, की लवकरात लवकर तारखा देऊ किंवा जे एक्झाम आहे पुढच्या तारखेला पोस्टपोन होणार नाही, पण ती तारखा कधी असणार आहे याबाबत डिक्लेरेशन नाही. मग 2021 आहे का 2022 आहे ते याबाबत जे म्हणतात सरकार पण बोलत नाही आणि आयोगसुद्धा याबाबत स्पष्टीकरण देत नाही. आणि # शिक्षक भरती मागासवर्गीय अन्याय पोलीस भरती आणि MPSC. तर शिक्षक भरती बघा बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे. जे 2010 नंतर तुम्ही पाहिलं असेल तर काय स्टेटस आहे शिक्षक भरतीचं हे सर्वांना माहिती आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की शिक्षक भरती TET जे एक्झाम होतात बघा त्याबाबत रिझल्ट लवकर लावा किंवा जे पोलीस भरती पेंडिंगला आहे बघा # दिली त्यांनी. तर हे पोलीस भरती नक्की कधी होणार आहे? 2 वर्ष होणार आहे की 1 वर्ष होणार ते पण डिक्लेरेशन द्यावं असं त्यांनी सांगितलं आहे. MPSCचे तुम्हाला सर्वांना माहिती की MPSCची एक्झाम आहे त्याबाबत आयोगाने अजून डिक्लेरेशन दिलं नाही किंवा जी माहिती आहे बघा ती आपल्यापर्यंत पोचवली नाही. हे एक्झाम तर लवकर असतील तर विद्यार्थीसुद्धा स्टडी करतील, तर जास्त काळ जर ढकलल्या तर विद्यार्थ्यांचं जे अभ्यासावरचं कॉन्सन्ट्रेशन आहे बघा ते सुद्धा कमी होत चालतं. ओके. त्यानंतर तिसरं एक ट्विट आहे, साहेब #MPSCच्या प्रलंबित असलेल्या परीक्षा घ्या, पोलीस भरती पूर्ण करा, मेगा भरती सुरू करा, युवकांच्या आयुष्यातील 2 वर्ष वाचवायचे यावर कधी बोलणार? बरोबर आहे. कारण जर एक्झाम किती वेळासाठी पोस्टपोन झालं ते जे मधला पिरियड आहे बघा हे विद्यार्थ्यांच्या आयुष्याच्या खेळाशी आहे किंवा आयुष्य आहे बघा हे एखादं वर्ष समजा 2 वर्ष हे वाया जाणारच आहे. तर याचं गणित कुठंच नाही आहे हे आपण म्हणतो ना आपण या विषयावर सुद्धा सरकारने बोलायला पाहिजे. कारण विद्यार्थ्यांचं आयुष्य वाया जाणार नाही, कारण सध्या नोकऱ्या पण नाही आणि एक्झाम पण नाही. मग दोन्ही नसताना विद्यार्थ्यांनी काय करायचं हा खूप मोठा प्रश्न आहे. बऱ्याच यावर कोणीच बोलत नाही. कोणतीच अकॅडमीसुद्धा बघितलं असं जे यूट्यूब चॅनल आहे ते सुद्धा बोलत नाही आणि ऑफलाईन आहे बघा याच्यामध्ये भेटत नाही. सध्या एक न्यूज चालते की जे राजेश मेसे साहेब आहे बघा यांनी एक # चालवलं जातं की जे पोलीस भरती एक्झाम आहे बघा ते लवकरात लवकर सांगावे जेणेकरून विद्यार्थीसुद्धा प्रयत्न करतील. ओके. तर तुम्हाला सर्वांना विनंती आहे आपल्या चॅनलवर जेवढ्या जास्तीत जास्त आपण एवढा हायलाईट करते ना बघा हे एक्झामबद्दल आपण तेवढ्या वेळा जास्तीत जास्त करणार आहे. आपण फक्त एवढंच करू शकतो, आपण मागण्या करू शकतो. तर ते पूर्ण करायचं काम तुमच्या रिजनलमध्ये MLA आहे बघा हे त्याचा आवाज उठू शकतात. पण मला नाही वाटत की कोणी हा इश्यू उठवला असेल. फक्त एक सोडलं तर जे रोहित पवार साहेब आहे बघा यांनीच हा इश्यू उठवला आहे थोड्या प्रमाणात, ते पण पूर्ण नाही आहे. त्यांनी त्याबाबत मुख्यमंत्र्यांसंग माननीय मुख्यमंत्री साहेबांसंग बोलायला पाहिजे पण ते बोललेले नाहीत. ओके. तर त्यांच्याकडून अपेक्षा करू की आपण ते बोलतील म्हणून. ओके. आणि जे तोंडावाली दिवाळी बघा ही सर्वांची गोड होईल अशी सरकारकडून अपेक्षा करूया. जे सर्वांची जर दिवाळी गोड होत असताना आपल्या विद्यार्थ्यांनीसुद्धा दिवाळी गोड झाली पाहिजे. त्यांना गुड न्यूज या दिवाळीमध्ये ऐकायला भेटले पाहिजे जेणेकरून ते सुद्धा ते उत्स्फूर्तपणे स्टडी करतील आणि एक्झाम देतील. आणि जे विद्यार्थ्यांचे एक्झाम पेंडिंगला आहेत पुन्हा #AMVI बघितलं आपण जे इंजिनिअरिंग सर्व्हिसचे एक्झाम आहे बघा ते सुद्धा त्याबाबत रिझल्ट लावायला पाहिजे. शिक्षक भरतीसुद्धा बोलायला पाहिजे. ओके. तर मित्रांनो तुम्हाला याबाबत काय वाटतं ते कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला आजचा तर व्हिडिओ लाईक करा. ओके. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटून व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना जय हिंद जय महाराष्ट्र.